नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला चण्याच्या डाळीपासून भजी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, चण्याची डाळ ही मी भिजत घातली होती, अर्धा तास भिजत घातली होती। ही 250 ग्रॅम चण्याची डाळ आहे बघा। तर ह्याला स्वच्छ धुवून घेऊया आपण। डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तर ह्याचं पूर्णपणे पाणी आपण निथळून घेऊया। डाळीचं पाणी पूर्ण निथळून घेतलेलं आहे आणि मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण डाळ टाकून घेऊया। थोडी थोडी डाळ टाकायची आणि बारीक करून घ्यायच्यात। ह्याच्यामध्ये बघा 1 इंच आलं तुकडे करून घेतलेले आहेत, 7 ते 8 हिरव्या मिरच्या आहेत त्या आणि लसूण आहे, हे एवढं टाकायचे आपल्याला आणि हे मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचे। डाळ बारीक करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडीशी डाळ टाकली बघा, वरने एकदम बारीक झाले, एकदा फिरलेली आहे, कारण एका डाळीचे बघा 4 भाग झालेले। अशी एक छोटा चमचाभर टाकलेली आहे, ती कशी खाताना दाताखाली येते, ते एकदम छान अशी लागते। वाडकं घेतले, त्याच्यामध्ये बघा मी डाळ काढून दाखवते बघा, किती अशा पद्धतीत करायचे। आणि मी बिलकुल पाणी घातलेलं नाहीये, डाळ पूर्ण निथळून गेल्यानंतर बारीक केलेलं आहे। वाडग्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर जरा जास्त टाकायचे। पाणी चिरल्यानंतर पूर्णपणे ना पहिलं पाणी निथळून चिरा, नाहीतर डाळीत जर पाणी जास्त झालं ना तर भजी व्यवस्थित येणार नाही। ती थोडीशी बघा 7 ते 8 पानं पुदिन्याची मी कापून घेतलेली आहेत आणि कढीपत्त्याची 10 ते 12 बघा आहेत पानं तुकडे करून घेतले, त्याच्यामुळे चव एक नंबर लागते, तुम्ही करून बघा। 1 चमचा तीळ आहे ती, थोडासा ओवा बघा, ओवा टाकायचा हमेशा, चोळायचा आणि टाकायचा। 1 चमचा धने जिरे पूड, थोडीशी एकदम लाल मिरची पावडर, छोटा अर्धा चमचा हळद, 2 चिमूट बघा हिंग पावडर आहे आणि 2 कांदे हे उभे कापून घेतलेले आहेत बघा, बारीक कापून घेतले तरी तुम्ही चालतील। आता हे सगळं आपण टाकून घेऊया आणि मीठ आत्ताच टाकायचं नाही, हे पहिलं मिक्स करायचं आणि नंतर परत मीठ टाकून परत मिक्स करायचं। आता हे चांगलं कालवून घ्यायचे बघा, मिक्स करून घेतले सगळं। आता मीठ टाकायचे बघा, जर अगोदर जर मीठ टाकलं असतं ना तर हे सगळं आपण मिक्स करतो, थोडंसं पाणी जास्त सुटतं, त्यामुळे मग चवीप्रमाणे नंतर मीठ टाकायचं। आणि आता एका साईडला आपण तेल गरम करत ठेवायचं। आता हे मिक्स करायचं आणि लगेच बनवायला घ्यायचं। आता बनवताना कसे बघा असे टाकायचे भजी आपण। तेल गरम झालेलं आहे आणि गॅस बारीक केलाय बघा, बारीक तरी करायचं नाही तर मीडियम तरी करायचं, अशा प्रकारे सोडायचे, एकदम कुरकुरीत असे करून घ्यायचे बघा, चवीला एक नंबर लागतात। मी ह्यात बघा सोडा वगैरे वापरत नाही, मी आता ह्या हप्त्यामध्ये पूर्ण 1 हप्ता म्हणजे पावसाळा रेसिपी टाकलेले आहेत भजी वगैरे, तुम्ही ते पण बघा, मस्त असे एकदम चवदार असे बिन सोड्याचे। कुठल्याच गोष्टीत मी सोडा जास्त वापरत नाहीये आणि कडक राहतात, कुरकुरीपणा येतात। आपला दुसरा चॅनल बी आहे लतिका निंबाळकर, त्यात बी आपल्या जुनं पारंपरिक रेसिपी मी टाकत आलेली आहे। आणि काय करायचं, कधी पण हे असे करतो ना आपण भजी डाळ्यांच्या, भिजत घालून डाळीची भजी करतो, तर लगेच मीठ टाकायचं नाही, सगळं साहित्य टाकल्यावर बनवायच्या टायमाला मीठ टाकून बनवायला घ्यायचं, बाकी ते हलकेत लगेच वर आले। आणि एकदम फास्ट गॅसवर करायचे नाहीत, लाल होतात, मग ते आतपर्यंत भाजले जात नाहीत बघा। तर आपले हे टाकून झालेले आहेत, आपण एवढेच तळून घेऊया। आता आपण पलटी करून घेऊया बघा, किती मस्त झालेले ते आणि एकदम हलके, एकदम खुसखुशीत असे होतात। फक्त कलर चांगला आला पाहिजे, असे तळून घ्यायचे बघा, असा कलर स्टोर करून घ्यायचे बघा, किती मस्त असा कलर आलेला आहे आणि ह्याला तेल जास्त राहत नाही, एकदम कुरकुरीत असे होतात बघा, किती मस्त आणि एकदम हलके छान होतात बघा, किती मस्त झालेले आहेत, बिलकुल तेल राहत नाही त्याला। आता आपण ह्याच कढईमध्ये ना ह्याच्यावर खायसाठी 2 मिरच्या काढूया बघा, किती मस्त अशा भाजलेले आहेत ते। भजी बरोबर मिरच्या एक नंबर लागतात। मी कोथिंबीर चटणी, पुदिना चटणी पण टाकलेली आहे, त्यावर खाल्ले तरी चालेल। आणि मी हमेशा भजी बनवते, तुम्हाला मी तोडून दाखवत नाही, तर तुम्हाला मी आज तोडून दाखवते बघा, किती आतनं खुसखुशीत आहे ते। काय होतं माहिती आहे का, मी बनवते, मला माहीत असतं की हे आतून एकदम चांगले होणार आहेत व्यवस्थित, त्यामुळे मी तोडून दाखवत नाही। अशा पद्धतीने बघा मी सगळे बनवून घेते। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।